पैसे भेटले नाही ते दर्शन झालं पाणी लागी करत आपल्या आपले पैसा देला तर मग का भेटले का आजी बाकी जर कशी गेले हां पता हां लाईन ना माने हम देखते होने उसे कम कर अरे तो ना करो जीसी बना रे बेडरूम करा गेला गेला ताते गेला कर दो जाशिरू नको नको इतने नको नुचे हां भीतर हां रखी हलो तो ना करो ना चेक करो जिसी बना रे बेटी पिलके मुक्ति अरे बता सीधा बता ए नाही खूप देखत काम पिलाला से हे क्या हो ये काय हां जिसीवा चपला सब फोपा मला मात्र ना कोण ना ना फुलं ही नागियो जे हां हां कागला तो बघ ना ते बनवला फुल करा गेला नाही एका भला बिलाला आउ फुल बनवणी काल्या तो